subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news. कोरोनाची दुसरी लाट ही महाराष्ट्रामध्ये आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात कोरोनाचा प्रादुर्भाव हा होत आहे. त्यातच राज्य शासनाने 15 दिवसाचा लॉकडाऊन हा जाहीर केलेला आहे. त्यामुळे अत्यावश्यक सेवा वगळता सर्व काही हे बंद आहे. रिक्षा ह्या काही तुरळक प्रमाणात चालू आहेत. आज आपण काही रिक्षा चालकांशी बातचीत केलेली आहे. राज्य शासनाने काही परवानाधारक रिक्षा चालकांच्या अकाउंटमध्ये 1500 टाकणार असे सांगितलेलं आहे. पण रिक्षा चालकांचं म्हणणं आहे की हे 1500 न टाकता आमचे संपूर्ण हप्ते रिक्षाचे हे माफ करावे. त्यावर आज आपण काही रिक्षा चालकांशी बातचीत करणार आहोत. मॅडम, आजच्या तारखेमध्ये तुम्हाला माहिती आहे आमचा धंदा रिक्षावाल्यांचा पूर्ण बुडलेला आहे आणि त्याच्यामुळे 1500 रुपयामध्ये कसं काय होणार नाही. पण तेवढ्यात थोडा हातभार लागेल ते आम्हाला योग्य आहे. पण टायमावरती सगळं मिळणं आणि सगळ्यांना वेळेवरती भेटणं हे महत्त्वाचं आहे. अपेक्षा तर भरपूर आहेत. बघा, आजच्या तारखेमध्ये रिक्षावाल्यांचा एक तर ऐन मोक्यावरती त्यांनी एक तर मीटर पण वाढवलं आहे, त्यामुळे पॅसेंजर लवकर पैसे देण्याच्या तयारीमध्ये नसतात. त्यांच्या पण खिशाला कात्री लागलेली आहे, त्यामुळे आमचा धंदा असा पण बसलेला आहे. 20 रुपयासाठी माणूस चालत जातो एवढ्या लांब, तोसुद्धा खिशाचा विचार करतो ना. त्यासाठी त्यांनी कमी ते जास्तीत जास्त अमाऊंट वगैरे वाढवून दिली तर योग्य आहे आमच्यासाठी. राज्य सरकारने जे 1500 त्याचं पॅकेज रिक्षावाल्यांना घोषित केलेलं आहे, पण मला वाटत नाही ते 1500 महिनाकार चालू शकत नाही. कारण आमचे रिक्षा जे आहेत लोनवरती हप्ते आम्हाला भरावे लागतात. 6000 हप्ते असतात महिन्याचे. तर 1500 देऊन म्हणजे राज्य सरकारने एक प्रकारे आमची चेष्टाच केली आहे रिक्षावाल्यांची. केंद्र सरकारने तर काय मदत केलेलीच नाही आम्हाला. केंद्राकडून काय पॅकेज येईल अशा काय कुठल्याही प्रकारचं काय योगदानच नाही. आमची मागणी की राज्य सरकार आणि केंद्र सरकारने निदान रिक्षावाल्यांचा विचार करून किंवा त्याचे कर्जाचे जे हप्ते आहेत ते माफ करावे. त्याचा काही उपयोग नाही होणार. 1500 रुपयामध्ये काही होणार नाही. कारण बँका काही रिक्षा चालकांना आपल्या रिक्षा मालकांना कर्जमाफी वगैरे काही करणार नाही. आणि सध्या लॉकडाऊन केल्यामुळे बहुतेक पब्लिक रस्त्यावर नसल्यामुळे कुठल्याही रिक्षा चालकाला रिक्षामध्ये कुठलाही बेनिफिट होत नाही आहे, काही फायदा नाही आहे. त्या रिक्षाचालकांनी घर आपलं घर चालवावं की रूमचे भाडे भरावे, लाईट बिल. MSEBवाले एक 2-3 दिवस जरी लाईट बिल नाही भरलं तर लगेच पाठीमागे लाईट कटिंग करतात. याच्यामध्ये रिक्षाचालकांचे खूप अतोनात हाल होत आहे. तर माझं तर वैयक्तिक असं मत आहे की 1500 रुपये न देता काही काही रिक्षाचालकांचे बँकेचे हप्ते थकीत आहेत, ते हप्ते माफ करावेत ही मला राज्य सरकाराला विनंती आहे. उपयोग बघा, 1500 बघा माणसाला दिलं तेवढं पण कमीच होणार आणि जास्त दिलं तरी पण कमीच होणार. कारण बघा, 1500 म्हणजे परवडणार हे का नाही आहे. कारण बघा, आजची म्हणजे परिस्थिती अशी लॉकडाऊनमध्ये बघा इथे रिक्षा एवढ्या उभ्यात, एक एक तासाने एक भाडे येतात. फक्त सकाळचे थोडेफार हल्ल्यात हलतात आणि संध्याकाळी फक्त येणारे भाडे म्हणजे अत्यावश्यक सेवा, बाकी एवढे म्हणजे रिक्षा उभ्यात आहेत. आणि मग प्रत्येक तुम्ही गोष्टीमध्ये बोलतात ना, हे सर्व महागाई वाढलेली आहे, मग त्याच्यात आपल्याला 1500 परवडणार नाही आहे. मागणी काय तुमची सरकारकडे आता? नाही, कमीत कमी 5 ते 7000 म्हणजे 15 दिवस किंवा 20 दिवसाची आपल्याला अकाऊंटमध्ये जमा केले तरी चालतात ना. असं 1500 काही काळीचा फायदा होणार नाही आहे. काय इन्शुरन्स गव्हर्नमेंटने वाढवलेला आहे, इन्शुरन्स आम्हाला 7-1000 रुपये भरायला लागतोय, 7-7500 रुपये भरायला लागतोय. ज्या लोकांचे बँकेचे हप्ते जगले बँकांनी तगादा लावलेला आहे. वर्षभर धंद्याची धंदा डाऊन झालेला आहे. वर्षभर धंदा असून नसल्यासारखा आहे. भाजीपाला वगैरे सर्व महागाई वाढलेली आहे. शाळेच्या फीसाठी तगादा लावलेला, शाळांनी तगादा लावलेला आहे. ते रिक्षावाल्यांच्या मुलांनी मुलांना शाळेत पाठवायचे का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. रिक्षावाल्यांच्या मुलांना शाळेत भरायला फीला पैसे नाही. कमीत कमी जणी इन्शुरन्स जेवढा घेता आमच्याकडून तेवढं तरी 7-7500 हप्ता द्यायला पाहिजे. नाही नाही, आम्हाला 1500 हे काही पुरणार नाही. सध्या सरकारने लॉकडाऊन केलेलं आहे आणि आमचे धंदे पाणी सगळे ठप्प झालेले आहेत आणि लोक काय आता बाहेर येत नाहीत काय नाहीत, त्यामुळे आमचा धंदा काय होत नाही. तसेच सरकारने 1500 रुपये जे आम्हाला खात्यामध्ये टाकायचे त्याच्याबद्दल आम्ही असे म्हणतो की आमच्या गाडीचे जवळजवळ आता 1,00,000 रुपये कर्ज आहे आमच्या गाडीवरती. कमीत कमी 25% तरी आम्हाला मुख्यमंत्र्यांनी असे आम्हाला जे निवेदन आहे
मुख्यमंत्र्यांनी आम्हाला 25% तरी या बँकेचे कर्ज माफ करावे अशी मी विनंती करतो। तरी लॉकडाऊन केलेलं आहे बरोबर आहे, त्यांनी 1500 रुपये असे रिक्षावाल्यांना जाहीर केलेले आहेत, पण हे दर दिवसाचे आहेत का आठवड्याचे आहेत का महिन्याचे आहेत हे माहिती नाही। त्याला काय आय डी प्रूफ लागतं, काय लागतं काय नाही तो उल्लेख केलेला नाही आहे, बरं बँकेचा अकाउंट नंबर लागतं काय लागतं काय सांगितलेलं नाही आहे, हां असं सांगितलेलं आहे या गोष्टी, पण अजून उल्लेख नाही कुठल्या गोष्टीचा। घरकाम भांडी काम करणाऱ्यावाल्यांना पण 1500 रुपये त्यांना काय पैसे भेटणार आहे हे काय असं काय चालू आहे यांचं, पण अजून उल्लेख कुठल्या गोष्टीचा केला नाही आहे। लॉकडाऊन किती दिवस होते माहिती नाही, खाली 15 दिवस लॉकडाऊन केलेलं आहे, याच्या पुढे करणार आहेत काय काय आहे अजून त्याचा उल्लेख पण नाही। नाव तुमचं? हां अशोक काशीनाथ दानवे। नमस्कार, मी संतोष चंगनाडे बोलते। ते बोललो 1500 रुपये सरकारने जाहीर केलेले आहेत, ते खरोखर आहेत का अपवाय नुसत्या खरोखर पोचतील का ते? आज रिक्षा व्यवसाय जवळजवळ 25-30 वर्ष झाले करतो आहे, पण माझ्या म्हणण्यानुसार म्हणजे ऐकण्यानुसार पहिल्यांदाच सरकारने जे रिक्षावाल्यांसाठी 1500 रुपये काहीतरी खात्यात जमा करणार आहे, पण ते जमा करण्यामागे कुठल्या म्हणजे कसे जमा करणार हो, म्हणजे तुम्ही RTO मार्फत करणार की जे मेन प्रोसेसेस काय, कोणती महापालिकेकडनं येणार का स्टेट गव्हर्नमेंटकडनं येणार हे अजून कोणाला काहीच त्यातलं काय माहिती नाही। कृपया करून ती जरा सविस्तर माहिती जर मिळाली रिक्षा चालकांना किंवा मालकांना तर ते माझ्या अंदाजे रिक्षावाल्यांची जी फायद्याची गोष्ट अंदाज आहे की त्यांनी थोडं रिक्षावाल्यांना थोडं सहकार्य करून तुमच्या खात्यात पैसे जमा कसे होतील आणि त्यासाठी सरकारी नियम काय आहेत काय पेपर वर्क लागतील ते कृपया डिक्लेअर करून सांगावे, म्हणजे त्याप्रमाणे तो रिक्षावाला त्याची प्रोसेस चालू ठेवेल। पण आता हे काल गव्हर्नमेंट जो नवीन जार काढला रिक्षावाल्यांसाठी ते म्हणलेत की 1500 रुपये तुम्हाला भेटणार आहेत, पण ते 1500 रुपये कसे भेटणार आहेत म्हणजे याच्यासाठी काय आहे काय करावं लागेल, कोणाकडे अकाउंट नंबर द्यावा लागेल कसं आहे, आम्ही आम्ही कोणाकडे जाणार? अजून आमच्या इथं फोन असं पुढारीसुद्धा आलेला नाही आहे की तुम्ही इथे इथं फॉर्म भरा, तुम्ही अजून इथं जावा यांना जाऊन भेटा, ते कसं येणार आहे आम्हाला अकाउंटला आमचे पैसे, म्हणजे आले तर आम्हाला आम्हाला समजेल कसं की तुमच्या अकाउंटला आलेच फोन? 1500 रुपयाचे जे तुम्ही काढले आता त्याचे म्हणता पण ते का कसे भेटणार काय भेटणार, आणि आम्हाला चक्रात नुसते मारायला लावते आणि काय नुसती अफवा आहे, आम्हाला याच्याबद्दल काय प्रोसेस काय हे काय माहीत नाही आम्हाला। गुड जर्नलिस्ट साई पवारसह प्रिया जोशींचा रिपोर्ट, नवी मुंबई। सबस्क्राइब टू आवाज टुडे, क्लिक ऑन द बेल आयकन फॉर लेटेस्ट नॅशनल अँड इंटरनॅशनल बझिंग न्यूज।